सद्गुरु चिले महाराज समाधी ट्रस्टला श्री क्षेत्र पैजारवाडीची दिंडी मिरजेत दाखल झालेली आहे. विवेक बंडू शेटे कुटुंबियांकडून वारकऱ्यांची सेवेची परंपरा अखंड. स्नेहभोजन, अल्प उपहार, आस्वाद घेऊन दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली. सद्गुरु चिले महाराज समाधी ट्रस्ट श्री क्षेत्र पैजारवाडीची दिंडी मिरजेत दाखल. विवेक बंडू शेटे कुटुंबियांकडून वारकऱ्यांची सेवेची परंपरा अखंड. स्नेहभोजन, अल्प उपहार, आस्वाद घेऊन दिंडी पंढरपूरकडे रवाना. मिरज पंढरपूर मार्गे अनेक दिंडी पंढरपूरकडे रवाना होत आहेत. त्यामध्ये सद्गुरु चिले महाराज समाधी ट्रस्ट श्री क्षेत्र पैजारवाडी ही दिंडी आज पंढरपूरकडे रवाना झालेली आहे. मिरजेत विश्रांतीसाठी ही दिंडी काल रात्री दाखल झाली होती. दिंडीतील वारकऱ्यांची राहण्याची सोय, प्रतिभोजन, वारकऱ्यांच्या आरोग्याची तपासणी हे सर्व करून औषधे देण्याची सेवा विवेक बंडू शेटे कुटुंबियांनी केली होती. सद्गुरु चिले महाराज दिंडी सेवेची परंपरा सामाजिक कार्यकर्ते विवेक बंडू शेटे कुटुंबियांनी अखंड जपलेली आहे. सद्गुरु चिले महाराज समाधी ट्रस्ट श्री क्षेत्र पैजारवाडी यांची दिंडी मिरजेत दाखल झाल्यानंतर दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. काल रात्री दिंडीतील वारकऱ्यांच्यासाठी स्नेहभोजन, सकाळी चहा, अल्प उपहार व्यवस्था विवेक बंडू शेटे यांनी आणि कुटुंबियांनी केलेली होती. आज ही दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली. विवेक बंडू शेटे यांनी केलेल्या वारकऱ्यांच्या सेवेबद्दल वारकरी भारावून गेले होते. परब्रह्म सद्गुरु चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने पैजारवाडी ते पंढरपूर पायी पालखी सोहळा दिनांक 19 तारखेपासून पैजारवाडीतून प्रस्थान होऊन किरली पहिला मुक्काम, दुसरा मुक्काम नागाव, तिसरा मुक्काम जयसिंगपूर आणि चौथा मुक्काम मिरज येथे आशिष शेटे आणि त्यांचा परिवार यांच्या वतीनं आजचं सगळं महाप्रसाद बाकी सेवेचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. पैजारवाडी दत्त चिले महाराज पालखी ज्यांना 19 रोजी तिथून निघालेली आज मिरज येथे त्यांची इथं आगमन झालेलं आहे. या आगमनाच्या वेळी आमचं पूर्ण शेटे कुटुंबीय दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही त्यांची सेवा करण्याचा आम्हाला आज संधी मिळाली. या संधीमध्ये आज आम्ही त्यांचा जे त्यांना भोजन त्यांना जे इतकं जे चालतात त्या चालण्याला जे त्यांच्या शरीरासाठी पौष्टिक भोजन लागतं त्या भोजनाचा आस्वाद आम्ही आज शेटे कुटुंबियांतर्फे केला आहे. तसंच त्यांना औषधोपचार व त्यांचा मसाज ज्यांचे पाय दुखतात हे आम्ही शेटे कुटुंबीय गेली 4 ते 5 वर्ष झालं या पैजारवाडी चिले महाराजांच्या पालखीचं आम्ही सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळतंय. असंच भाग्य पुढे भविष्यात मिळो हे मी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो व धन्यवाद मानतो. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी मिरज.